ही कथा केवळ मनोरंजनासाठी बनवली असून याचा सत्य घटनेशी कोणताही संबंध नाही. तसा आढळल्यास एक योगायोग समजावा. नुकताच बैजूची बहीण ही आपल्या माहेरी आली होती. माहेरी तिचे फार लाड पुरवत असे. हवे नवे ती वस्तूही तिला देत असे. लग्नानंतर ती पहिल्यांदाच घरी आली होती. काही दिवसांनी तिला पुन्हा आपल्या सासरी जायचे होते, म्हणून बैजूने तिला घरी सोडण्याचा निर्णय घेतला. पण काही कामानिमित्त बैजूला तिला सोडण्यास उशीर होणार होता. तसे ते दुपारी निघाले. पण बैजूची आई बोलली की बाळा, जर उशीर झाला तर तिथेच थांब. आणि बैजूने होकार देऊन त्याच्या बहिणीला बैलगाडीत बसवून हा बैलगाडीतून वाट काढत निघाला. बघता बघता दुपारही आता जाऊ लागली होती. 1.5-2 तासाचा प्रवास करून अखेर तो क्षण आला जेव्हा बैजूच्या बहिणीचे सासर आले. बैजूलाही फार वाईट वाटले आणि रात्री जेवण वगैरे उरकले. आणि मग बैजू बोलला की आता फार वेळ झालेला आहे, मला आता निघायला लागेल. हे बोलताच तिच्या बहिणीचे सासरचे आणि बहीण ही त्याला ओरडू लागली, तुला काही समजते की नाही? आता तू कसं जाणार, काय करणार? असं सगळं काही बोलू लागले. पण बैजूला दुसऱ्या दिवशी काम होते, म्हणून बैजूला जाणे भागच होते. एवढी विनंती करून सुद्धा बैजूने कुणाचे एक नाही ऐकले आणि बैजू आपल्या बैलगाडीत बसून आपल्या बहिणीला निरोप देऊन तो निघाला. पण बहिणीच्या सासरचे बोलले की जर वाटेत तुला कोणी अडवलं तर त्यांच्याकडे लक्ष न देता तसंच पुढे जा. आणि पुन्हा बैजू होकार देऊन मस्तीमध्ये हे सगळं घेऊन निघाला. साधारण रात्रीचे 10-10:30 वाजले असतील. बैजू निघाला. थंड वाऱ्याचा झोका घेत आपल्या बैलगाडीमध्ये बोलत, कधी गाणे बोलत तर कधी बैलांवर काही बोलत, असं बोलत बैजू निघाला. साधारण 1.5 तास झाले असतील. बैजूलाही आता थकवा जाणू लागला होता. त्यालाही झोप येऊ लागली होती आणि एका हाताने बैलही थकत होते. आणि बैजूला केवळ एक मोठा डोंगर पार करायचे होते. पण हे डोंगर पार करत असताना बैल हे नक्कीच थकल्यामुळे ते चढू शकणार नाहीत सध्या, असे बैजूला माहीत होते. पण तरी देखील बैजूने जाण्याचा निर्णय घेतला. आपल्या बैलांना जोरात ओरडत बैजू वरती निघाला आणि काही क्षणांनी त्या भर डोंगरामध्ये, जिथे मानवी वस्ती नाही अशा ठिकाणी बैजूला एक छोटीशी झोपडी दिसली. बैजूला फार आनंद झाला. काही काळ तिथे विश्रांती करून बैलांना थोडं पाणी पाजून आपण पुन्हा आपल्या परतीच्या प्रवासाला निघूया, असं बैजू मनातल्या मनात बोलला. आणि काळानुसार बैजूने त्यांना तिकडे नेले आणि त्याच वेळेला मोठमोठ्याने पाऊस पडू लागला. बैजूला देखील आश्चर्य वाटले की हा पाऊस असा कसा पडू शकतो. पण असं बोलतच बैजू हा त्या झोपडीजवळ गेला आणि जोरात ओरडला, कोणी आहे का इकडे? आणि असं बोलताच एक 20-1 वर्षाची तरुण मुलगी ही दारासमोर आली आणि बोलली, हो आहे ना, आपलं काही काम आहे का? आणि बैजूने सांगितले, काही नाही, सध्या मी इथून जात होतो तर थोडं पाणी पिऊन पुढे निघावं असं माझं बोलणं आहे. आणि ती तरुण मुलगी बोलली, हो या ना, या बसा. असं करूनच बैजू हा आतमध्ये जाऊन बसला. तिने पाणी आणलं. बैजूने पाणी देखील पिलं आणि त्यांच्यात गप्पा रंगल्या. फार काळ गप्पा रंगल्या आणि बैजू शेवटी बोलला, ठीक आहे, मी निघतो. पण ती मुलगी बोलली, नाही, काहीतरी खाऊन जावा, एवढा आलाय तर. आणि बैजूने नकळतच होकार दिला. ती मुलगी आतमध्ये गेली. फार काय झाला असेल, ती मुलगी काहीतरी जेवायला बनवत असेल असं बैजूला वाटले. पण फार काळ उलटूनही काही प्रतिसाद आतून आला नाही, म्हणून बैजूने आत जाण्याचा निर्णय घेतला आणि बोलला, कोणी आहे का? आणि असं जाताच बैजूने आतमध्ये जे बघितले ते बघताच त्याच्या अंगावर सरससा काटा आला.
डोळे फुटायचे बाकी होते, कारण की त्या मुलीने आपले दोन्ही पाय हे चुलीमध्ये टाकले होते, आणि अशी तशी नाही तर जळक्या चुलीमध्ये, आणि बैजूचं मुंडकं घेऊन तिथे जाळत होती. आणि एवढा बघताच बैजू जोरात ओरडला, आणि त्या मुलीने न कळतच आपले शरीर न हलवता मान पाठी वळवली. तिचे डोळे पूर्णपणे पांढरे झाले होते, केसातून रक्त येत होते. अशा अवस्थेत ती मुलगी जोरजोरात हसू लागली. बैजू न कळतच तिथून पळत सुटला. कसेबसे तिने आपल्या बैलांना आवरले आणि तो पुढे जाऊ लागला. होईल तितक्या ताकदीने आणि वेगाने तो आपल्या बैलगाडीला घेऊन पुढे जाऊ लागला. जोरजोरात रामाचे नाव घेऊ लागला, हनुमान चालीसा बोलू लागला, आणि न कळतच त्याला मागून विचित्र आवाज येऊ लागले. तर कोणी बैलगाडीला ओढते की काय असे आवाज येऊ लागले. आणि काही वेळाने मागून आवाज आला, आज वाचलास, पण पुन्हा इथं दिसलास तर याद राख. असं बोलताच तो आवाज यायचा बंद झाला. काही वेळाने बैजू आपल्या घरी पोचला. झालेला प्रकार हा त्याने आपल्या आईबापांना सांगितला, आणि बाबा बोलले की बरं झालं बाळा, तू वाचलास, कारण की आज अमावस्या आहे. आणि असं बोलतात की त्या डोंगरामध्ये त्या मुलीने आत्महत्या केली होती. आणि असेच काही प्रकार व अनुभव आपल्या गावकऱ्यांना आले आहेत. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, नसेल आवडली तर डिसलाईक करा, आणि हो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमच्याही काही असे कथा असतील तर ते खालील दिलेल्या मेलवर नक्की पाठवा. मी नक्की